क्विक डिस्क्लेमर, हा व्हिडिओ मी कोरोना आउटब्रेकच्या खूप आधी शूट केला होता, म्हणून तुम्हाला समजा व्हिडिओतले रेस्टॉरंट्स ट्राय आउट करायचे असतील तर सगळं नॉर्मल होऊ द्या, अंडर कंट्रोल येऊ द्या आणि मग तुम्ही जाऊ शकतात. एन्जॉय. नमस्कार, मी आहे सावनी आणि हा आहे इंद्रजित आणि याला खास मी याच्या गावावरून माझ्या गावात घेऊन आले, म्हणजे गिरगाव आणि दादरमध्ये खास गुढीपाडवा स्पेशल मराठमोळे पदार्थ खाऊ घालायला. कसं माहिती, आम्ही लहानपणी जेव्हा गिरगावात होतो ना तेव्हा शोभायात्रा निघायच्या तिकडे सकाळी. ऐक ना, पहिले तर शोभायात्रा हा कॉन्सेप्ट डोंबिवलीने तुम्हाला दिलाय, जे मी सोडून आलोय तुझ्यासाठी. तर आजच्या एपिसोडमध्ये गुढीपाडवा निमित्त मुंबईमधल्या काही जुन्या आणि मराठमोळे उपहारगृहांमध्ये जाऊन आम्ही मराठमोळे पदार्थ म्हणजेच पोहे, पियुष, मिसळ, कोथिंबीर वडी, बटाटे वडा आणि पुरणपोळी आईस्क्रीम ट्राय करणार आहोत. आणि या सगळ्याची सुरुवात करायला मामा खाण्यापेक्षा दुसरा बेटर ऑप्शन कुठचा आहे? आपण खाणार आहोत बटाटे वडा आणि पिणार आहोत पियुष. मिश्रा कडधान्याची भाजी इथे छान मिळते. खूप वाईट होता. थँक गॉड आजचं खाणं चांगलं असणार, नाही तर हे सहन नसतं करता आलं. अगं या एपिसोड मध्ये तरी हाताने खा. काय टाउनी लोक रे. मस्त मला. सो बेसिकली युजली मला वड्यांबद्दल इतकंसं आवडत का नाही, कारण त्यांचा इधर अगदीच बारीक बाहेरचा बेसन असतं किंवा जाडत असतं. तसं नाही, बऱ्यापैकी परफेक्ट आहे. राईट. पियुष ट्राय करू शकते. मी आतापर्यंत एकदाच पियुष पाहिलं आणि मला ते अजिबात आवडलं, पण आय कॅन ट्राय. गोड आहे. ठीक आहे. दादरमध्ये ज्या पण काही काम असायचं किंवा नाटकाचा तालमी असायच्या, तर ते झाल्यानंतर घरी जाण्याआधी मामाकडे मिसळ आणि मग मिसळ खाल्ल्यानंतर छान ट्रेनवर एक तास झोप. मी 15 मिनिटात पोहोचते इथून घरी. सावनी, जहाँ पे हमारे सपने शुरू होते हैं वहाँ पे तुम्हारा प्रवास खत्म होता है. सो हे सावनी बच्चन मला देऊच नकोस. काय मग कसा वाटला प्रॅक्टिस? छान होता, पण काही पोट भरलं नाही. आता मी तुला अजून टाउन मध्ये जाते, गिरगावात. चला. तू निघला तरी गलीचे व्हिडिओ मराठी आहे ना, तर गाणं पण मराठी मध्ये. तू निघाला तुझ्या आळीमधून, आता तू माझ्या आळीमध्ये. चला माझ्या आळीमध्ये, माझ्या आळीमध्ये. चला चला जाऊया गिरगावात. सो कुठे आलोत आपण? तुझ्या झोन मध्ये आहोत. येस. आता आपण आलोय गिरगाव मधल्या माधव आश्रम मध्ये आणि ही जागा 1908 पासून इथे. क्रेझी. सो आपल्याला 1908चं जेवण मिळणार आहे का? जेवण आजच मिळेल, पण 1908 पासून सेम गोष्टी इथे मिळतात. संकष्टी किंवा अंगारकीला मोदकाचं जेवण असतं, पण आज खास आमच्यासाठी त्यांनी मोदक बनवले. आणि साखर वगैरे नाही, प्रॉपर गुळाचे मोदक येते. गुळाची टेस्ट येते. काय काय खातो मी? पापड आहे, मीठ आहे, लिंबू आहे, लोणचं आहे, नारळाची चटणी, कोशिंबीर, वरण भात, उकळल्या बटाट्याची भाजी, मसाले भात जो खास आमच्यासाठी केला, बटाट्याची भजी, त्या व्यतिरिक्त पण अजून वेगळी बटाट्याची भाजी. बापरे. आहा, हे सावनी जेन्युइनली मस्त आहे. कडक आहे. सो ह्या नोटवरती माझ्या नवीन वर्षाची सुरुवात होते. असं आपण चॉईस केलेल्या रेस्टॉरंट मध्ये चांगलं जेवण असलं की आपल्यालाच बरं वाटतं. म्हणजे मी काहीच बनवलं नाहीये त्यातलं, पण मीच उगाच क्रेडिट घेते की हा आय नो चांगलं असतं. मी अजून 2 मोदक मागवून घेतलेत. मी खातो आज प्रॉपर. कम्फर्ट फूड आहे खरंच. सो आता आम्ही आलोय गिरगावातल्या विनय हेल्थ होम मध्ये स्नॅक्स खाण्यासाठी. तुला सकाळी मिसळ खायची होती ना, चला आता मी तुला मिसळ खाऊ घालते. आम्ही ऍक्च्युली खूप खाल्लंय, पण आम्ही इथे तरी सुद्धा काहीतरी थोडं मागवणार, कारण इकडचं मेन्यू कार्ड मस्त आहे. त्यांच्याकडे एक सेक्शन आहे मराठमोळा विनय नावाचं, दक्षिणमुखी विनय, त्यामध्ये साऊथ इंडियन गोष्टी आहेत. थोडक्यात महत्वाचे नावाचं एक सेक्शन आहे, याच्यामध्ये पापड, पुरणपोळी, असं मस्त आहे. गावातली लोक पहिल्यांदा शहरात आल्यावर स्टारस्ट्रक होतात ना, तसं झालंय. ऑलरेडी मी आता ऑर्डर डिसाईड केली तुझ्यासाठी. आपण खातोय स्पेशल मिसळ, पोहे,
इथले पोहे माझे पर्सनल फेवरेट आहेत. आणि कोथिंबीर वडी वर्क्स. मी शोधून काढलंय या मिसळीत काय काय बरं का. म्हणजे फक्त बेसिक मिसळ नाही आहे यामध्ये. वरून कांदा, त्यावर कोथिंबीर, चिवडा, फरसाण, पोह्यांचा चिवडा आणि मिसळमध्ये बटाट्याची भाजी पण आहे विथ लाईक स्प्राउट्स. आणि तुला माहितीये काय, डाळिंबी आहे यात, विच इज युनिक. छान आहे यार. पोहे ट्राय कर. पोहे ट्राय करायचे ऍक्च्युली. असं बटरी टेस्ट आहे. इट्स अ गुड चॉईस. आणि आता हे जे ब्राउनी सारखे दिसत आहेत ते कोथिंबीर वडी. कोथिंबीर वडी माझी ऑल टाइम फेवरेट आहे. मी ती कधी कशी खाऊ शकतो. आणि त्यासोबत नारळाची चटणी दिली आम्हाला. म्हणजे देशी तोडताना जसं जाणवतं की अशी आतून सॉफ्ट आहे बाहेरून क्रंची आहे. तर असं म्हणजे कोथिंबीरची चव आहे बट असं खूप काही असं स्ट्रॉंग नाही जाणवते कशातच काही. सोलफुल सोलफुल म्हणणार मी. येस. ये कधी डोंबिवलीला तू पण. हो, काय खाणार? आपण हिला डोंबिवलीला आल्यानंतर काय खाऊ घालायचं कॉमेंटमध्ये कळवा. सो आपला डोंबिवली क्राऊड जो असेल ना त्यांनी कॉमेंटमध्ये सांगा की अरे इकडे जा तिकडे जा. तर आज दिवसभर आम्ही पारंपरिक मराठी पदार्थ ट्राय केले आणि ते सुद्धा जुन्या जुन्या रेस्टॉरंट्समध्ये जाऊन. पण आता आम्ही आलो आहे मॉडर्न रेस्टॉरंटमध्ये, म्हणजेच आस्वादमध्ये. आणि हा शेवटचा चंक काहीतरी आम्हाला वेगळा करायचा होता म्हणून आम्ही दादरातल्या एका बिग डील असलेल्या एका आस्वाद नावाच्या ठिकाणी आलोय. आणि ट्रेडिशनबद्दल एक गंमत अशी की तिला एक मॉडर्न टच असेल तर मजा येते. आता आपण जे खाणार आहोत ना ते असाच प्रकारे पुरणपोळी वर्जन 2.2, पुरणपोळी आईस्क्रीम. क्लास. बाहेर सो हे आहे पुरणपोळी आईस्क्रीम. काय भारी दिसतं बघ ना. आणि हे त्यांनी थोडंसं पुरण दिलंय त्याच्यावर. अच्छा, हे पुरण आहे का? आणि जे गार आहे, पुरण युजली गरम असायला हवं नाही का? पण छान लागतं. क्या बोलते, सुरू? येस. आणि पुरणपोळी आईस्क्रीम लाडवाच्या शेपमध्ये. इट्स लाईक आईस्क्रीम स्कूप असतो. अरे पण असं कमाल आहे. पण म्हणजे हे नुसतं फ्लेवर नाही, पण यात पुरणपोळीचे चंक्स पण आहेत थोडे थोडे. ऍक्च्युली तो टेक्स्चर असं छान पुरणपोळीसारखं लागतं. कमाल. खूप खाल्लंय, मज्जा आली आहे. आणि पाडव्यानिमित्त आम्हाला जे मराठी जेवण जेवायचं होतं ते आम्ही प्रॉपर खाल्लंय. पण हा मराठी जेवणातला फक्त एक थोडा भाग आहे. येस, मराठी खाद्य संस्कृती इतकी मोठी आहे की महाराष्ट्रातल्या छोट्या छोट्या गावांच्या कुझिनवर पण वेगवेगळे व्हिडिओज बनवू शकतो. आणि हे व्हिडिओ तुम्हाला जर का पाहायचं असेल तर भारतीय टुरिंग पार्टीला सबस्क्राईब करून टाका आणि लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्रेम करा. काय प्लॅन आहे तुझा आता? मी आता घरी जाणार आणि झोपणार. ओके. तुझं? मी आता टॅक्सी पकडून स्टेशनला जाणार. टाइम काय आला? 4:30. 4:30. काय 4:35ची गाडी आहे. मग डोंबिवलीला जाणार. तिथून रिक्षा पकडीन, ट्रेन पकडीन, तिथून डाऊन करून मग रिक्षा मिळते आणि मग तिथून मी घरी जाणार.